स्टूडेंट्स, टुडे वी लर्न अबाउट ब्लड प्रेशर। म्हणजेच काय मुलांनो, आज आपण रक्तदाब याविषयी माहिती घेऊ। द ब्लड इज कंटिन्युअसली फ्लोविंग थ्रू द ब्लड वेसल्स ड्यू टू द कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्झेशन। हृदयाच्या आकुंचन आणि प्रसरणामुळे धमन्यातील रक्तप्रवाह हा सुरू असतो। ड्यू टू द कॉन्ट्रॅक्शन ऑफ द हार्ट प्रेशर ऑन एक्झर्टेड ऑन द वॉल ऑफ द आर्टरीज इट इज कॉल ॲज ब्लड प्रेशर। म्हणजेच काय मुलांनो, धमन्यांच्या भिंतींवर ज्यावेळी रक्ताचा दाब वाढतो त्याला रक्तदाब असं म्हणतात। द प्रॉपर ब्लड प्रेशर इज नेसेसरी टू प्रोव्हाइड द ब्लड ऑल बॉडी पार्ट्स ऑफ द ह्युमन बॉडी। म्हणजेच काय की योग्य रक्तदाबामुळेच शरीराच्या विविध भागांपर्यंत रक्त हे पोहोचत असतं। द प्रेशर इज रेकॉर्डेड ड्युरिंग द कॉन्ट्रॅक्शन ऑफ द हार्ट इट इज कॉल ॲज सिस्टॉलिक प्रेशर। म्हणजे हृदयाच्या आकुंचनाच्या वेळी जो काही रक्ताचा दाब पडत असतो त्याला सिस्टॉलिक ब्लड प्रेशर असं म्हणतात। अँड द रेकॉर्डेड ड्युरिंग द प्रेशर वेन द हार्ट इज रिलॅक्झेशन प्रोसेस इज कॉल ॲज डायस्टोलिक प्रेशर। म्हणजेच काय की ज्यावेळेस हृदय हे प्रसरण पावत असतं त्यावेळेस जो रक्तदाब मोजला जातो त्याला डायस्टोलिक प्रेशर असं म्हणतात। प्रति पर्सन ब्लड प्रेशर इज 120/80 mm टू 139/89 mm। म्हणजेच काय, निरोगी माणसांचा रक्तदाब हा 120/80 ते 139/89 एवढा असतो। सो द ब्लड प्रेशर इज मेजर विथ द हेल्प ऑफ स्पिग्नोमॅनोमीटर। म्हणजेच माणसाचा रक्तदाब मोजण्यासाठी स्पिग्नोमॅनोमीटर या यंत्राचा उपयोग करतात। सो स्टुडंट्स, नाव वी लर्न अबाउट हायपर टेन्शन ऑर हाय ब्लड प्रेशर। सो द हाय ब्लड प्रेशर दॅन द नॉर्मल ब्लड प्रेशर इट इज कॉल ॲज हायपर टेन्शन ऑर हाय BP। म्हणजेच काय की हृदयावर साधारण रक्तदाबापेक्षा ज्यावेळेस अधिकचा रक्तदाब हा वाढत असतो त्याला अतिताण किंवा उच्च रक्तदाब असं म्हणतात। सो द अननेसेसरी प्रेशर डेव्हलप ऑन द आर्टरीज ऑफ द हार्ट। म्हणजे मुलांनो, की अतिताण हा हृदयांच्या ज्या काही धमन्या आहेत त्याच्यावर हा अतिताण हा येत असतो। अतिताणामध्ये हृदयाला हे अधिकचं कार्य म्हणजे त्याचं कार्य हे सुरू असतं। सो दॅट कंडिशन सो सिस्टॉलिक अँड डायस्टॉलिक प्रेशर आर हाय। म्हणजेच अतिताणामध्ये सिस्टॉलिक आणि डायस्टॉलिक हे दोघी प्रेशर हे वाढलेले असतात। धन्यवाद।